नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी विषय गणित घटक समछेद अपूर्णांकांची बेरीज या घटकाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला समछेद अपूर्णांकाची बेरीज कशी करायची याबद्दलची माहिती प्राप्त होईल. व्हिडिओ निर्मिती आहे श्री गावित JS, सहाय्यक शिक्षक, महाराष्ट्र हायस्कूल आत्याळ, तालुका गडिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. विद्यार्थी मित्र हो, आपण जर माझ्या YouTube चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल, याआधी आपण माझ्या YouTube चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर आपण माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समछेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची याबद्दलची माहिती आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी आपण समछेद अपूर्णांकाची बेरीज करणे याच्यासाठी दोन उदाहरणं आपण यासाठी पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे 3/7 अधिक 5/7. याच ठिकाणी दोन्ही अपूर्णांकांचे छेद जर बघितले तर ते आपल्याला समान दिसत आहेत, म्हणजेच हे दोन्ही अपूर्णांक समछेद अपूर्णांक आहेत. आता या दोन्ही अपूर्णांकांचं आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची. बेरीज करण्यासाठी आपल्याला या दोन्ही अपूर्णांकांची मांडणी आपल्याला या पद्धतीने करून घ्यायची आहे. आता याच ठिकाणी पहिली पायरी काय करायची आपण, की अंशांची बेरीज करायची आपल्याला. म्हणजेच बघा 3 अधिक 5 अशा पद्धतीने अंशांची बेरीज करायची. आणि छेद जे आहेत ते समान असल्यामुळे आपल्याला इकडे सामायिक एकच याच ठिकाणी छेद घ्यायचा आहे 7. आता पुढची पायरी काय आहे, की आपल्याला आता अंशांची जी बेरीज रूपांतरामध्ये आपण लेखन केलेलं आहे त्याचं आपल्याला बेरीज करायची. म्हणजे 3 अधिक 5 बरोबर किती होणार, 8 होणार. म्हणजे आपलं अंश आला 8 आणि छेदस्थानी राहणार 7. अशा पद्धतीने याच ठिकाणी बेरीज झालेली आहे. 3/7 अधिक 5/7 बरोबर 8/7 ही त्यांची बेरीज आली. आता दुसरं उदाहरण बघा, याच्यामध्ये आपल्याला 3 अपूर्णांक दिसत आहेत. तिन्ही अपूर्णांक जर छेद पाहिले तर ते समान आहेत. पहिल्या अपूर्णांकामध्ये छेद 5 आहे, दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद 5 आहे आणि तिसऱ्या अपूर्णांकाचा सुद्धा छेद आपल्याला 5 दिसतोय. म्हणजे याच ठिकाणी तिन्ही अपूर्णांकांचे छेद समान आहे, म्हणजे हे तिन्ही अपूर्णांक समछेद अपूर्णांक आहेत. आता यांची बेरीज कशी करायची, तर यांचे सुद्धा सेम आपण जसं पहिल्या उदाहरणामध्ये बघितलं तसंच अंशांची बेरीज करायची आपल्याला. म्हणजे 3 अधिक 2 अधिक 4 अशा पद्धतीने अंशांची आपल्याला बेरीज मध्ये रूपांतर करून लिहायचं आहे. आणि सगळ्यांचा छेद समान असल्यामुळे, सामायिक असल्यामुळे आपल्याला इकडे एकदाच फक्त 5 घ्यायचा आहे. आता अंशांची बेरीज करून घ्या. अंशांची बेरीज किती येणार, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9 आली. म्हणजेच अंशस्थानी येणार 9 आणि छेदस्थानी येणार 5. अशा पद्धतीने आपण याच ठिकाणी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने समछेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब केला नसाल तर सबस्क्राइब करा आणि इतर मित्रांना सुद्धा आपल्या हा व्हिडिओ शेअर करा. आपण माझ्या YouTube चॅनलला भेट दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार. धन्यवाद.